मी स्वानंद नेमान कोकणी कटाई आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी सँडविच। यासाठी लागणारे साहित्य इथे मी ब्रेड घेतले, स्लाइस केलेली काकडी, स्लाइस केलेले कांदे, स्लाइस केलेले बीट, स्लाइस केलेले टोमॅटो, हिरवी चटणी, टोमॅटो सॉस। इथे मी उकडून बटाटे घेतले, त्याआधी याच्यात हळद आणि मीठ टाकली आहे आणि बटर। आता आपण सँडविच बनवायला घेऊया। 2 ब्रेड, बटर, हिरवी चटणी, सॉस, बटाटा, टोमॅटो, बीट, कांदा, काकडी, परत थोडंसं सॉस, आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो। वाव, किती यम्मी बनवलंय मी। आजची सँडविचची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा। तुम्हाला पुन्हा माझी रेसिपी बघायची असेल तर कमेंट मध्ये सांगा।